घडवा किंवा परिवार, घडवा किंवा परिवार, घडवा किंवा परिवार, घडवा किंवा परिवार। हा आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ। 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 बालपणात रामजी बाबांनी केलं भिवावर संस्कार। स्वप्न उद्याचे महाज्ञानाने करण्या सारे साकार। बालपणात रामजी बाबांनी केलं भिवावर संस्कार। स्वप्न उद्याचे महाज्ञानाने करण्या सारे साकार। जीवपाड करून सांभाळ, जीवपाड करून सांभाळ, हे जीवपाड करून सांभाळ, जीवपाड करून सांभाळ। हा आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ। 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 दिल जगाला अनमोल भारी 14वे असे रत्न, ज्याच्या कांतीने प्रवासनाचे झाले सफल प्रयत्न। दिल जगाला अनमोल भारी 14वे असे रत्न, ज्याच्या कांतीने प्रवासनाचे झाले सफल प्रयत्न। हरला गुलामीचा काळ, हरला गुलामीचा काळ, हे हरला गुलामीचा काळ, हरला गुलामीचा काळ। आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ। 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 लाड पुरविले रामजी बाबांनी पुस्तक देऊन देवाला दिला संदीपा। मोलाचा संदेश सुधारण्या आपल्या समाजाला। लाड पुरविले रामजी बाबांनी पुस्तक देऊन देवाला दिला संदीपा। मोलाचा संदेश सुधारण्या आपल्या समाजाला। मोडून रूढीची वंगाळ, मोडून रूढीची वंगाळ, हे मोडून रूढीची वंगाळ, मोडून रूढीची वंगाळ। हा आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ। आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ। आदर्श ठेवून समाजाला गेले सुभेदार रामजी सकपाळ।